आणि इकडे इंग्रजी तो पोरं पाठवायची आणि मराठी शाळा बंद होत चालल्या, आहे त्या खराब होत आहेत, सोय नाही. थोडक्यात म्हणजे अशी काही उदाहरणं सांगता येतील की ज्याच्यामुळे आपली डोकी चालत नाही येतात. हे दुसरं उदाहरण आहे की आपल्याकडे भाषेचा एक सेन्स नाही. पण सर, या सगळ्या स्थितीमध्ये आत्ताची जी आपल्या भाषेची म्हणजे इंग्रजीच्या गुलामीमुळे असेल, पण एकूण जी आपली भाषेची अवस्था आहे, आपलेच आपला जो भाषेचा व्यवहार आहे, तुम्हाला मराठीच्या बद्दल काय वाटतं? मराठीची काळजी वाटते भाषेची, कसं काय होणार पुढं? मराठीची मला काळजी वाटत नाही, कारण आजही ती जगातली 10व्या क्रमांकाची लोकसंख्येनुसार भाषा आहे. आणि या 10व्या म्हणजे किती आपली कोटी आहे, साधारण 12-13 कोटीमध्ये 2-4 तरी चांगले निघू शकतील लोक की जे हे सगळं बदलतील. तुम्हाला माहिती आहे की एक माणूस गांधीसारखा किती बदलू शकतो, किंवा फुलेसारखा एक माणूस केवढा बदल करतो, तसा एखादा कोणीतरी निघेल या इतक्या 12 कोटीमध्ये असं मला वाटतं. काय आपली किरकोळ लोकसंख्या नाही आहे, कोणीतरी निघेल एक आशा मी बाळगून आहे. दुसरं म्हणजे मराठीचं जी ट्रॅडिशन जी आहे, त्यात आम्ही याच्यातही म्हणजे त्याच्यात जवळजवळ 6 महिने गेले, अगदी संस्कृत नव्हती तेव्हापासून मराठी आहे. हे लोकांना पटत नाही, संस्कृत उद्भव वगैरे आणि काय की त्याच्यापासून, हे चुकीचं आहे. आपली ज्या कथा सॉरी बृहत्कथा, हे आपलं प्राकृत महाराष्ट्री मूळचं आहे. त्याचं म्हणजे हे केव्हा झालेलं आहे, सातवाहनांच्या काळात, इसवी सनापूर्वी 1व्या शतकात. त्यावेळी आपलं एवढं जगप्रसिद्ध जग की जे जर्मन लोकांनी नेलं काफकाची, आता तुम्ही पाहिलं ना, मी आता त्यांना कळवलं नाही की तेवढं तुम्ही कसं काय दिलं नाही की काफकाची मेटामॉर्फोसिसची कथा सरीसागरमध्ये एक गोष्ट आहे की जो एक माणूस उठतो तो पाहतो तो अरे आपण किडे झालेलो आहे, हे म्हटलं आमच्या कथासरीसागरमध्ये इसवी सनापूर्वी 1व्या शतकात आहे. आता हे त्यांनी जर्मनीत पहिल्यांदा ते भाषांतरित झालं आणि त्याला ती वाचलं असावं निश्चितपणे, किंवा मग वाङ्मय एकमेक घेतात उसनवारी असतेच, एनिवे ते सोडून जरी तरी दिलं तर आपल्याकडे विचार असे ओरिजिनल फार झालेले आहेत आणि संस्कृतमध्ये नव्हते इतके झालेले आहेत. हे नंतर आले सगळं संस्कृत वगैरे. आता एवढी मोठी भाषा जिच्यात बृहत्कथा म्हणजे त्या सातवान काळापासून तर आजपर्यंत, अगदी मी परवा कुठे बोललोही की इंग्लंडमध्ये नाही तितक्या मराठीमध्ये लेखिका आहेत. अगदी गाथाचं त्या बाया खेडोपाडीच्या आहे ना, त्याला तर प्रत्येक स्त्रीने एक गाथा आणून द्यायची आणि तिला काहीतरी इनाम असा तो द्यायचा पासून तर अगदी आता तुम्ही अगदी बहिणाबाईपर्यंत घ्या. सगळ्या थरावर आपल्याकडे जनाबाई आहे, सोयराबाई आहे, ती वेणा आहे, सगळीकडे मुक्ताबाई आहे. ह्या मुक्ताबाईला तर घाबरत होते सगळे, एवढी ती विद्वान होती की तो चांगदेवही घाबरायचा आणि ज्ञानेश्वरही घाबरायचा की ताटी उघड जग कुठे आहे ते पाहून तू काय मरायला लागलाय असं एक मुक्ताबाई. अशा मोठमोठ्या स्त्रिया आपल्याकडे होत्या. एवढं जे आपलं प्रेस्टिज आहे ते आपण कसं काय घालवायचं? आणि इंग्रजीच्या नादाला लागायचं की जिथे एकही स्त्री नाही 19व्या शतकापर्यंत एक तरी लेखिका आहे का कोणी? जेन ऑस्टिन का काय म्हणतात ती सुरुवातीला वगैरे येते, बाकी कोणी लेखिका नाही. अशा थर्ड क्लास लोकांचं आपण हे घ्यायचं मॉडेल, असं दुर्दैव आपलं झालं आहे की आपण गुलाम असल्यामुळे आपलं काय म्हणायचं कळतही नाही की आपण किती काय कुठे होतो. आणि याचा पुन्हा प्रतिवाद उलटे काय म्हणायचं फॅनेटिक लोक करतात की मग ते आपलं सगळंच चांगलं, मग ते आपल्याकडेच हे होतं, असं नाही आहे. मधल्या काळात ते काही झालं, आता औद्योगिक क्रांती आपल्याकडे झाली नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जे काय झालं ते आपल्याकडे नाही, दुर्दैवाने. आता गुलाम मांडणी जेव्हा नीट चालायला लागणं आपलं पाव बेड्या तुटल्यानंतर ते कसं चालावं याचं एक नवीन सायन्स सुरू केलं पाहिजे की आता मुलांनी काय करायचं, इंग्रजी शिकायचं, पण ते मीडियम नाही तर इंग्रजी तुम्ही बाजूला ठिकाणी ती चांगली करून घ्या. ती आता आमचं इंग्रजी काही म्हणजे वाईट नाही ना, पण आम्ही मराठी चांगलंच बोलतो आणि इंग्रजी पण बोलतो, असं काय अशक्य काहीच नाही याच्यात. बायलिंग्युअल सगळीकडेच आहेत ना, तसे बायलिंग्युअलिझम वाढवणं, शाळेतूनही ते शिकवणं आणि त्याच्यातून आपला इतिहास असणं हे फार महत्त्वाचं. जगामध्ये ज्याची खूप चर्चा होती असं तुमचं वाचणं सुरू आहे, आत्ताही आहे की साधारण ज्यांना नोबेल मिळतं, ज्यांना काय असे पुरस्कार, मोठे पुरस्कार आंतरराष्ट्रीय पातळ्यांवरचे, ते वाचल्यानंतर किंवा ते जेव्हा तुम्ही बघत असता, तुम्हाला असं वाटतं की मराठीमध्ये असं त्या तोडीचं लिहिलं जात आहे किंवा असं तुम्हाला कोणत्या कलाकृतीबद्दल वाटतं का की ह्याचा दर्जा त्या लेवलचा होता, म्हणजे ज्याला नोबेल मिळायला हवं होतं या दर्जाचा? आता बा, साने गुरुजींना श्यामची आईसाठी सुद्धा नोबेल प्राईज मिळायला पाहिजे या मताचं आहे. आता मी प्रेमचंद वगैरेचं उदाहरण घेत नाही, ते कुठल्याही युरोपियन लेखकापेक्षा मोठेच आहेत. हे आपले बंकिमचंद वगैरे ते सोडून द्या, पण महाराष्ट्रातले जरी घेतले तुम्ही तर आपले बा राजवाडे अप्रतिम रिसर्च आणि हे सगळं करून त्याच्या संबंधित ते असं करणं. विका राजवाडे हे असे आपल्याकडे आहेत असे लोक सगळे असे शोधून वगैरे. आता याच्यात कंट्रोवर्सी होऊ शकते की याच्यात काय मोठं आहे त्याच्यात काय मोठं आहे. साने गुरुजी तर रडका आहे असं म्हणायचे लोक, पण आम्ही त्यांना नंतर सांगितलं की हे आपल्याकडचं खरं साहित्य वगैरे. पण समकालीन
आजच्या समकालीनमध्ये मला वाटतं अरुण कोलटकरला मिळायला पाहिजे अप्रतिम, त्यांनी मराठीचं काय असतं की नोबेल प्राईजमध्ये, मी स्वतः त्या कमिटीवर होतो.